एकदा सांगले का आम्ही जाड शर्ट आमचा साईजच नाही आली आज पोरीवर राहिलेला आहे काड्या गाड्यांमध्ये. होता पण त्याच्या कुठलाच होतो त्याची गाणं मारतो नाही गुरका ठोका बोलला तुम्हाला काय माहिती म्हणजे गुरकीवाली युनिफॉर्म घालेली बरोबर आहे ना मग तो म्हणे मी काय काढून पाहतो आता तो तसं सोडले काय तास भरपूर वेळ लागून जातो. कालचं भारी बनलंय बरं चुकेल वाटते का ती त्यांचं काय झालं डायरेक्ट कलर वाय ना कलर डायरेक्ट कालचा नंबर पाहिजे. हां 34 नाही झालं एकच होता. नाही होईल ते बरोबर हवे नाही होत नाही रे काही नाही होत ठेव तू ऑटोमॅटिक होईल बस बस सोड नको बरोबर तू ठेव फक्त ठेव ना ठेव ना हवे नाही होते 70 काय नंबर हवे नाही होते 70 बाकी 7.6 पाय अरे 7.4 अरे लई जास्त होते ती कमी आला का 60 आहे बरं का 60च घ्या कमी आला मग ते घ्या ती मशीन घ्या वेट मायनस करायचं आहे ना हे मायनस करू ना आपण बाउलचे वेट मायनस केलं तर आपण बाउल ठेवलं 0 केलं तर मला टाकलं तेच ना आले आपल्याला बाउलचे वेट मायनस करायचं. ठीक आहे आले काय ऋषभ गरम आहे काय रे गरम कोला ना दुकान एमके ची चाबी एमके नीलस आणले ना आपण आता हे ट्रॉवेल आणले ट्रॉवेल जर का हीच घ्यायची मध्ये गुन्हीवर पडेल ना रे मग अरे आम्ही टाकली काढेल काढ ना वरचं साफ करा आधी हे नको ना घेऊ घास बीस. अरे आज घोष नको घेऊ अरे भारी जमत रे तुला भारी जमत रे थोडा चेहरा वरती हा वा क्लोजअप दे रे हाय हाय ए भाऊ तुला काम करू द्या तुम्ही जाऊ दे रे पाणी टाकू का रे 1/3 भरायचंय ते नाही भरपूर लागेल तरी भरपूर लागेल 2/3 हा तू थर्ड दिली तू फोन नाही बरं का मी डिलीट करतो ना रे मग झालं का अपलोड झालं का डिलीट करून टाकायचं घे रे अजून 3 घ्यायचे एकदाच घेऊन जाय 3 घ्यायचे 3 नाही घ्यायचे आपला आपली भरून घे रे भरून घे 3 रीडिंग घ्यायची रे एकदाच मागती घ्यायची अरे एकाच व्हायचे 3 रीडिंग घ्यावं लागतात 3 बाटल्या 3 रीडिंग झाला नाही रे एक सगळ्यांची वेगवेगळी घ्यायची आहे फक्त 3 वेगळ्या रीडिंग हा नाही रे 2 रिपीट करायचे एक झाली
तर ते मटेरियल बाहेर टाकून बाहेर टाकायचं पाणी रे परत ती पुसायची परत टाकायचं मग परत वजन करायचं त्याचं दिवसभर एक घंटे करायच्या. रोज माती यायची माती खांदायची. ए अरे दे ना त्याला यार तू काय करतोय यार त्याच्यात टाकू दे ना त्याला. नुसतं उकरायचं काम करू राहिला आता तर वापस अरे त्याच्याने भर ना उन्हे. हे भरून घे तेवढीच पाहून घे. चला. एवढी बस ना घ्यायचं नाही खाली हा लावून द्या मला परत मग दिली नाही. चालू आहे. नाही रे म्हणजे डेंजर आहे पेन दे रे. पेन बिन नाही वापरत. नाही रे पेन दे रे. नाही रे थांब. पेन पाहिजे ए अंजडी गंजडी पाहून घे ना वेळ. हा घेतली ना M2 काय? ती रेटिंग घ्यायची आहे ना आता पाणी काढून परत भरू. शेडेस ना. ए नाही रे त्याच्यात पाणी टाकायचं मिक्स करायचं अरे पण मग एकाच वेळेस सगळी रिडिंग घेऊ ना आधी एक रिडिंग पहिले बोललो पाणी टाकून पहिले हा, घेऊन टाक काय का आता M1 एकाचे घेतले ना दुसरे बाकीचे दोन्ही पण घेऊन टाकू हा, सगळ्यांनी अरे घाबरलो ना मी तेच ना काही इथे तुम्ही गेलो आपण तेच ना इथं तुम्ही गेलो आपण सापडलं नसतं इकडनंच तसं गेलो असतो रुमालचा बोचड कुठं चालला आणलं का नाही सुट्टीवर येईल ना आपण जोरात काही कपाळ देतील ना वेगळं घ्यायचं रे कुठे होती ती बाई इथं होती ना MP थिएटरची होती ओमला फोन कर ना. ओमला त्याला बोल रिझल्ट लागला बघायला जायचंय बरं का. जायचं ना नाही माझा ते विचार चालू आहे इलेक्टिव्हचे लेक्चर जाण्यापेक्षा तिकडं बसून असं मी लिहून शोधायला टाकतो जाऊ. मी तर म्हणते तुम्ही शोध बसा मी असं लिहून टाकतो जाऊ. आणि ते डिप्लोमा वाले होते त्यांना काय माहिती रिझल्ट लागला का नाही काय समजायला पाहिजे लागला काय लागला तेच ना लागला असतो तर लगेच निकाल असतील आपल्याला काहीतरी तर 15 मिनिटं वर जाऊन मग कपड्यांचा विषय झाला अरे हा गावात काही नाही येऊ कॉलेजचे असं कुठं आपल्या त्याच्याच बाहेर फिरायचं कारण जर आपण अशी हां उद्या पण गेट पास लागा आपल्याला